लाइफस्टाइल या सेवेचा वापर चक्क वेश्या व्यवसायासाठी होत असल्याचं समोर आलंय. दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच हा प्रकार उघडकीस आणलाय. पाहूयात एक रिपोर्ट. जस्ट डायलचा वापर वेश्या व्यवसायासाठी. दिल्लीतून धक्कादायक बातमी. दिल्ली क्राइम ब्रांच करताय तपास. जस्ट डायल सेवेचा वापर चक्क वेश्या व्यवसायासाठी होतोय ही धक्कादायक बाब आता समोर आली आहे. दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षा स्वाती मालीवाल यांनीच याचा पर्दाफाश केलाय. मालीवाल यांच्या टीमनं सामान्य ग्राहक बनून जस्ट डायलकडे स्पा बाबत माहिती मागितली. काही मिनिटातच त्यांना अनेक SMS आले. या मेसेजेसमध्ये 150 अधिक मुलींचे फोटो आणि अन्य माहिती होती. आमच्याकडची मुलगी तुमचं संपूर्ण समाधान करेल, कुठलीही तक्रार करणार नाही, अशा आशयाची वाक्य या मेसेजेसमध्ये होती. यामुळे दिल्लीतील अनेक स्पा हे मसाजच्या नावाखाली वेश्या व्यवसाय चालवतात हा मालीवाल यांचा संशय खरा ठरलाय. या व्यवसायात अनेक अल्पवयीन मुलीही भरडल्या जात आहेत असा संशय सुद्धा मालीवाल यांनी व्यक्त केलाय. की काही सायबर भामट्यांनी या प्लॅटफॉर्मचा गैरवापर करून वेश्या व्यवसायाची सुरुवात तिथून केलेली आहे. सायबर भामटें कळत अथवा न कळत अशा चांगल्या वेबसाईटचा आणि प्लॅटफॉर्मचा गैरवापर करून नुसतं प्लॅटफॉर्मलाच नाही तर प्लॅटफॉर्म जे युजर्स वापरत आहेत त्यांना सुद्धा आर्थिक आणि मानसिक फटक्याला आणि त्रासाला बळी पाडू शकतात. या संपूर्ण प्रकरणाचा तपास दिल्ली क्राईम ब्रांचनं करावा असे आदेश दिल्ली महिला आयोगानं दिलेत. तसंच जस्ट डायलच्या व्यवस्थापनाकडेही आयोगानं विचारणा केली आहे. तुमच्या वेबसाईटवर स्पाचं लिस्टिंग करताना तुम्ही कशी पडताळणी करता, बोगस स्पा व्यवसाय कसे ओळखता, असे अनेक प्रश्न जस्ट डायलच्या व्यवस्थापनाला विचारण्यात आलेत. कंपनीनं 12 तारखेपर्यंत याचं लेखी उत्तर देणं अपेक्षित आहे. सरतेशेवटी तंत्रज्ञानाचे जसे फायदे आहेत तसे तोटेही असतात. आपल्या व्यवसायाचा समाजावर विपरीत परिणाम होऊ नये याची खातरजमा करणं हे कंपन्यांचं कर्तव्य आहे. ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही न्यूज.